6 डिसेंबर 1956 या तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं। त्यामुळे प्रत्येक वर्षी आंबेडकरी अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी दादरला जात असतात। मात्र ज्यांना दादरला जाणं शक्य नाही असे आंबेडकरी अनुयायी सोलापुरातील मिलिंदनगरमधील प्रेरणभूमी समजल्या जाणाऱ्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाला अभिवादन करतात। सोलापुरातील तुकाराम इंगळे आणि कार्यकर्त्यांनी 1956 बाबासाहेबांच्या अस्थी सोलापूरमध्ये आणल्या होत्या। या घटनेला आज 64 वर्ष पूर्ण होत आहेत। त्या अस्थींना आजही सोलापुरातील प्रेरणाभूमीमध्ये विधिवत जोपासून ठेवण्यात आलंय। यंदा कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर सर्व नियमांचं पालन करत आंबेडकरी अनुयायांनी बाबासाहेबांना एक वही एक पेन अर्पण करून अभिवादन केलं आहे। आज दिवसभर आंबेडकरी अनुयायांनी प्रेरणाभूमीत येऊन बाबासाहेबांना अभिवादन करत असल्याचं चित्र पाहायला मिळत होतं। थोरला राजवाडा समस्त मार वतनदार मंडळ आणि मिलिंदनगर बुधवारपेठ सोलापूर यांच्या वतीने सालाबादप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जात असतं। सर्वप्रथम शासकीय पूजन होऊन सोलापूरच्या प्रथम नागरिक माननीय श्रीमती श्री कंचना यन्नम मॅडम, तसेच सोलापूरचे महानगरपालिका आयुक्त पी शिवशंकरन साहेब यांच्या हस्ते प्रथम पूजन करण्यात आले। तदनंतर समस्त मार वटणदार मंडळ आणि मिलिंदनगर येथील रहिवाशांनी डॉक्टर बाबासाहेब अस्थींचे पूजन केले। त्यानंतर जे सोलापुरामध्ये सालाबादप्रमाणे जी एक परंपरा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलाकार समितीच्या वतीने अभिवादन करण्यात येतं, ती परंपराही या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून जपण्यात आलेली आहे। आज या ठिकाणी सर्वप्रथम मला हे सांगायला आवडेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारं अभिवादन हे आज समस्त भीमसैनिकाकडून भीम अनुयायाकडून होत आहे। हार पुष्प मेणबत्ती उदबत्ती याला दुजोरा देत समस्त आंबेडकर अनुयायांनी एक वही एक पेन ही संकल्पना राबवली आहे। या संकल्पनेचं आव्हान गेल्या आठवड्याभरापासून समस्त थोरला राजवाडा समस्त मार वतनदार मंडळ यांनी केलं होतं आणि आज जवळजवळ 250 वह्या या ठिकाणी ट्रस्टकडे जमा झालेल्या आहेत। त्याचा उपयोग महानगरपालिका तसेच जिल्हा परिषद येथील गरजू विद्यार्थ्यांना देण्याचं आयोजन आहे। यामध्ये संध्याकाळी स्वरसम्राट विजय सरतापे यांचा गीत नमन आदरांजली कार्यक्रम हा भव्य दिव्य प्रमाणात होणार आहे। याच पद्धतीचं एक कोरोनाच्या काळामध्ये फिजिकल डिस्टन्सिंग आणि मास्कचा वापर करून तसेच सॅनिटायझरचा वापर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी अभिप्रेत असं अभिवादन केलेलं आहे। आणि सोलापूरची ही सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी प्रेरणाभूमी असलेले ठिकाण, या ठिकाणी हा वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलेलं आहे।